मित्रांनो, आज आम्ही आलो आहोत आमच्या मामाच्या गावी, म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला तालुक्यातील तुळस या गावामध्ये. या गावाचं वैशिष्ट्य म्हणजे दक्षिण कोकणची काशी, माहेर वासनीचा देव, नराचा नारायण असलेले या गावाचे ग्रामदैवत श्री देव जयतीर. आणि याच जयतीर देवाच्या जत्रेला आम्ही आलो आहोत. मित्रांनो, हा जयतीर देव या गावातील प्रत्येक मुलीच्या पाठीशी वडिलांसारखा खंबीरपणे उभा असतो आणि प्रत्येक मुलीच्या हाकेला धावून येतो. म्हणूनच तो माहेर वासनीचा देव म्हणून प्रसिद्ध आहे. या जत्रेला हजारो भाविक येतात आणि भरपूर दुकानेही येतात. ही जत्रा पावसाळ्यापूर्वी असल्यामुळे या जत्रेत शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य मिळते. ह्या बघा कांबळ्या, म्हणजे मालवणी भाषेत फटकूर किंवा घोंगडी म्हणतात. या घोंगड्या भेंडीच्या लोकरीपासून बनवल्या जातात. पावसाळा आणि थंडीपासून बचावासाठी याचा वापर केला जातो. हे बघा आजोबा जेवतात. ह्या घोंगड्या नेहमी रामेश्वराच्या मंदिरात पूर्वीपासून विकायला ठेवतात. आम्हाला घोंगड्या घ्यायच्या नव्हत्या, पण वेगवेगळ्या प्रकारच्या घोंगड्या पाहण्यासाठी मी, आरवी आणि हर्ष आलो आहोत. मित्रांनो, हे बघा खेळणीवाले काका बॉक्समधून भारी भारी खेळणी बाहेर काढतात. आम्ही पण जाताना भरपूर छान छान खेळणी घेणार. मित्रांनो, हे बघा घड्याळाचं दुकान, सोबत गॉगल सुद्धा ठेवलेले आहेत. किती सुंदर गॉगल आहेत ना. मित्रांनो, मे महिना असल्यामुळे गरमी खूप आहे, म्हणूनच लिंबू सरबतची दुकानं सुद्धा आलेली आहेत. मित्रांनो, चालून चालून पाय दुखले, म्हणून मी, आरवी, शिवांश आणि हर्षदादा आम्ही बसलो आहोत. मित्रांनो, हे बघा गोबी मंचुरियनचं दुकान. मी प्रत्येक जत्रेत गेल्यावर गोबी मंचुरियन नक्कीच खातो. ह्या बघा फुलांच्या पाड्या. दादा, चटईचं पण दुकान आलो. दरवर्षी या यात्रेसाठी हजारो भाविकांची गर्दी असते. ह्या वर्षी सुद्धा अलोट गर्दी या उत्सवासाठी जमली होती. प्रत्यक्षात समोर राहून दर्शन घेणे म्हणजे कठीणच, पण मामाने मात्र प्रत्यक्ष देवाच्या पायांना हात लावून दर्शन मिळवून दिले. मित्रांनो, तुम्हाला जयतीर बाप्पाचं मुखदर्शन झालंय ना. आता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जयतीर बाप्पा सर्वांना सुखात आणि आनंदात ठेव. मित्रांनो, हा बघा आमचा मामा. हा आम्हाला देवाचं दर्शन घेण्यासाठी घेऊन चाललाय. मित्रांनो, देवाच्या तेजस्वी रूपाचं दर्शन घेऊन माझं छोटंसं मन आनंदाने भरून गेलं, कारण हजारो लोकांमध्ये देवाने मला निवांत दर्शन दिलं. मित्रांनो, मामाचं घर जवळ असल्यामुळे देवाचं दर्शन घेऊन झाल्यावर आम्ही घरी जाऊन कपडे चेंज केले आणि मिकी माऊस जम्पिंगवर मजा करायला गेलो. मी, आरवी, वेदांश आणि सार्थक दादा आम्ही खूप एन्जॉय केलो. दादा, घसरगुंडी करायला मजा येते.
आता आम्ही आलो आहोत ट्रॅम्पोलिनवर उड्या मारायला. दादा चल आता आईस्क्रीम खाऊया. शिवांश ये शिवांश मस्त मस्त लागता. शिवांश बघा कसा आईस्क्रीम खातो. शिवांशची रिएक्शन बघून त्याला आईस्क्रीम आंबट लागलं आहे असं वाटतं. मित्रांनो, गावातील प्रत्येक घराला देव जयंती प्रत्यक्ष त्यांच्या घरी जाऊन दर्शन देतो. म्हणूनच लोकांमध्ये उत्साहाचे आणि आनंदाचे वातावरण असते. उत्सवाच्या 5व्या दिवसापासून गावातील प्रत्येक वाडीतील घराला भेट दिली जाते. जणू काही दिवाळी सण असल्यासारखे प्रत्येक घरातील वातावरण असते. या उत्सवाची सांगता कवळासाने होते. या दिवशी देवाचे खेळ, चाळे बसवणे, कातर असे विविध कार्यक्रम होतात. देव जयंती रवळनाथ, सातेरी आणि भूतनाथ या देवांना गळा भेट करतो. सर्व भाविकांना आशीर्वाद देतो आणि परतीच्या प्रवासाला जातो पुढच्या वर्षी परत येण्यासाठी. मित्रांनो, मांडावरून जयतीर निघाल्यानंतर फिरून कुळाच्या मंदिराकडे येतो. तिथे त्याची पूजा केली जाते. बायका पैसे ओवाळतात. त्यानंतर देव जयतीर आपल्या घरी जातो. मित्रांनो, आमचे चालून चालून पाय दुखले, पण आमचा शिवांश चालून चालून दमला नाही. जत्रा संपली तरी जत्रेतील ढोल ताशांचा नाद आणि देवदर्शनाचा आनंद अजूनही डोळ्यासमोर आहे. मित्रांनो, जयतीर बाप्पाच्या कृपेने आपण सगळे जोडले गेले आहोत. म्हणूनच आता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक व शेअर करून हे आपुलकीचं, प्रेमाचं आणि जिव्हाळ्याचं नातं कायम ठेवा. हा ढोल तुझिया मंदिरातील माझ्या कानी वाजे, हे रूप हिरवे पावसाचे खुणाऊनी सांगे, माहेराचा देव जयतीर आला रे, हे माहेराचा देव जयतीर आला रे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्टे हॅपी विथ आदर्श आर्वी.